नमस्कार मित्रांनो, वैशाली मुळे या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आणि आज मी आले माझ्या बहिणीच्या घरी. माझ्या मोठ्या दाजींचा आज 50वा वाढदिवस आहे आणि आज माझ्या मुलाचाही वाढदिवस आहे. त्यानिमित्ताने आज आम्ही पुरणपोळ्या करणार आहोत. तर आज आपल्याला इथे 1 किलोच्या पोळ्या करायच्या आहेत. तर मी इथे ही 1 किलो चण्याची डाळ घेतली आहे आणि ती धुतलेली आहे आणि इथे एका पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं आहे आणि त्याला उकळी देखील आलेली आहे. आता आपण ही डाळ घालून घेऊया. एकदम अलगद घालायची आपल्याला. पाण्याला उकळी आलेली आहे. आता इथे आपल्याला डाळीमध्ये थोडीशी हळद घालायची म्हणजे डाळीला कलर छान येतो. आणि थोडंसं तेल घालायचं. या 1 किलोच्या डाळीमध्ये 20 ते 25 लोक जेवतील एवढा स्वयंपाक होतो. पुरणपोळ्या होतात. आपली ही डाळ शिजायला इथे 1 ते 1.5 तास लागेल पण डाळ चांगली प्रॉपर शिजते. डाळ आपली इथे गॅसवरती शिजते तोपर्यंत आपण पोळ्यांसाठी कणिक मळून घेऊयात. तर त्यामध्ये आपल्याला इथे घालायचं आहे थोडासा मैदा. 1 किलोची डाळ आहे म्हटल्यावर आपल्याला कणिक थोडीशी जास्तच लागेल. या पिठामध्ये आपल्याला घालायची हळद. तर जर तुम्हाला नसेल घालायची तर तुम्ही स्किप देखील करू शकता पण हळद घातल्याने पोळीला छान कलर येतो. आणि मीठ घालायचे. आपण हे चांगलं मिक्स करून आपल्याला आपण जी रोजची कणिक मळतो त्यापेक्षा आपल्याला इथे पुरणपोळीची एकदम अशी सैल अशी कणिक मळून घ्यायची. एक किलोच्या पोळ्यांसाठी आपल्याला इतकी कणिक लागेल तुम्ही पाहू शकता हे बघा. आणि थोडा थोडा तेलाचा हात घेऊन आपल्याला कणिक चांगली मऊ करायची आहे. हे बघा आपली कणिक इथे मळून झाली आहे. आता ही भिजण्यासाठी आपण साईडला झाकून ठेवून देऊयात. आमटी बनवण्यासाठी इथे हा मसाला काढला आहे. हे बघा एक खोबऱ्याची वाटी घेतली आहे सुखी आणि ओला नारळमधले इथे अर्धी वाटी घेतली आहे ओलं खोबरं. 2 चमचे बडीशेप घेतले. 2 छोटे चमचे धणे घेतले. लसूण घेतला आहे आणि त्याची साल काढलेली नाही आहे. 3 हिरव्या मिरच्या आणि इथे अद्रक घेतले. 2 मोठे कांदे इथे चिरून घेतलेत. कढीपत्ता घेतला आहे फोडणीसाठी आणि इथे भरपूर अशी कोथिंबीर घेतली. ती आपल्याला मसाल्यामध्ये आणि फोडणीमध्ये वापरायची. फोडणीमध्ये घालायला इथे लसूण आणि ओलं खोबरं घेतले. ते आपल्याला नंतर ठेचून घ्यायचं आहे.
आपण सगळ्यात अगोदर धने आणि बडीशेप भाजून घेऊया। आपली डाळ साईडला शिजते गॅसवरती। धने आणि बडीशेप इथे तडतडायला लागली, आता आपण काढून घेऊयात। कांद्याबरोबरच आपल्याला इथे अद्रक आणि लसूण भाजून घ्यायचं आहे। आमच्याकडे या आमटीला सार म्हणतात, काही ठिकाणी येळवण्याची आमटी म्हणतात, कटाची आमटी म्हणतात। तुमच्याकडे काय बोलतात या आमटीला मला नक्की कमेंट करून सांगा। आपण इथे थोडंसं तेल घालूयात। चांगला ब्राउन होईपर्यंत आपल्याला कांदा भाजून घ्यायचा। कांदा आपला इथे भाजून झालाय, आता आपण काढून घेऊयात। आपण खोबरं घालून घेऊयात। तेल घालूयात। खोबरं देखील आपल्या इथे भाजून झालंय, आपण काढून घेऊयात। आता हा मसाला थंड करून आपल्याला चांगला बारीक वाटून घ्यायचा आहे। तुम्ही ते पाहू शकता बघा, आपली डाळ इथे पूर्णपणे शिजली आहे। आता मी ते चाळण घेतली आहे, या चाळणीमध्ये आपल्याला डाळ काढून घ्यायची आहे। एक किलोची डाळ आहे ना ही, हळूहळू आपण चमच्याने काढूयात। गरम आहे खूप। इथे हे डाळ शिजवले जे पातेलं होतं त्यामध्येच ही डाळ घालून घेऊयात। त्याच्यामध्ये आपल्याला गूळ घालायचं। हे जे पाणी आहे
त्याची आपल्याला आमटी तयार करून घ्यायची आहे। हे बघा, आणि इथे आपण 1 किलो डाळीसाठी 1/2 किलो गूळ घेतलाय, तो आपण घालून घेऊयात यात। तो प्रमाण तुम्ही लक्षात ठेवायचं, 1 किलो डाळीसाठी 1/2 किलो गूळ। आता इथे या गुळाचं पाणी होऊन हे पूर्ण आटेपर्यंत आपल्याला असंच हलवून घ्यायचंय डाळ। तुम्ही ते पाहू शकता, आपलं पूर्ण मस्त असं आटून तयार झालंय इथे। हे बघा, पूर्णामध्ये दांडाचं सरळ उभं राहिलं की ते झालं म्हणून समजायचं। तर इथे आपण थोडंसं मीठ घालूयात, त्याचबरोबर इथे 1 चमचा वेलची पूड आणि सुंठ पावडर घेतली, ते देखील घालून घेऊयात आपण। पुरण आपलं इथे हे गरमच आहे, गरम आहे तोपर्यंतच आपल्याला वाटून घ्यायचं। इथे माझी बहीण चाळणीवरती पुरण वाटते। आपण इथे साराला फोडणी देऊन घेऊयात। तर फोडणीसाठी इथे हे मसाले घेतलेत। आपले जे पोहे खायचे चमचे असतात त्या चमच्याने इथे 5 चमचे हा घरचा मसाला घेतलाय, हळद घेतली, 1 मोठा चमचा धण्याची पावडर घेतली आणि 2 मोठे चमचे संडे मसाला घेतलाय आणि जिरं मोहरी घेतली। तेल घेतलंय इथे पातेल्यामध्ये 6 पळ्या, कढीपत्ता घालायचा आहे। फोडणीमध्ये घालण्यासाठी हे ओलं खोबरं आणि लसूण मी तुम्हाला अगोदर दाखवलं होतं, ते इथे ठेचून घेतलंय, ते देखील आपण घालून घेऊया। मसाले आपण घालून घेऊयात। थोडीशी कोथिंबीर घालूया, एक ते 2 मिनिट चांगले मसाले इथे परतून घ्यायचे। आता हा मसाला वाटून घेतलेला आहे, तो देखील आपण घालून घेऊया। कांदा खोबऱ्याचा मसाला आहे हा।
तुम्ही ते पाहू शकता, मस्त असा मसाला आपला परतलाय आणि तेल देखील इथे वरती आलेलं आहे। हे बघा, आता आपण इथे हे डाळीचं पाणी उरलेलं, ते डाळीचं पाणी काढलेलं ते घालून घेऊया। अजून थोडस पाणी लागेल आपल्याला, इथे अजून पाणी घालूया। कोथिंबीर घालूया, आता आपण इथे चवीनुसार मीठ घालून घेऊया। तर आपल्याला इथे साराला चांगली उकळी घ्यायची आहे मस्तपैकी। इथे पाहू शकता आपल्या साराला मस्त अशी तरी आली आहे आणि सारा आपल्या इथे तयार झालेला आहे। आता आपण गॅस बंद करूयात। आपलं पुरण इथे वाटून झालेलं आहे, तुम्ही ते पाहू शकता, म्हणजे डाळ वाटून झाली आहे। आता आपण पोळ्या तयार करायला घेऊयात। छोटा गोळा इथे पिठाचा घेतलाय आणि त्याची पारी तयार करून घ्यायची आणि पिठाचे डबल आपल्याला इथे पुरण घ्यायचे। हे बघा, या पद्धतीने इथे हुंडा करून घ्यायचे। तुम्ही इथे पाहू शकता पोळपाटाला पेपर लावलंय पोळी खाली चिटकू नये म्हणून, आणि आता हलक्या हाताने पोळी लाटून घ्यायची। पोळी भाजण्यासाठी मी इथे पॅन ठेवलं आहे, आता आपल्याला ही पोळी घालून घ्यायची। थोडस साईडने आपण इथे तूप सोडूया। आपण इथे तूप लावून घेऊयात पोळीला। सेंटरवरती घ्यावं लागेल ना,
पोळी इथे भाजली आहे आपली, हे बघा आपण ह्या कपड्यावर काढून घेऊयात। पोळी लगेच पलटी काढून घेऊयात। आपल्या इथे 1 किलोच्या पुरणपोळ्या तयार आहेत, तुम्ही ते पाहू शकता। बघा आपण गॅस बंद करूयात। आणि ते सार पण तयार आहे, बघा। आता मी तुम्हाला ताट भरून दाखवते पुरणपोळीचं। मस्त अशी पुरणपोळी आपली इथे तयार आहे, कटाची आमटी पुरणपोळी। आणि ही माझी आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या कमेंट्स मला नक्की कळवा। वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद। वैशाली मुळे या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी घंटी वाजवायला अजिबात विसरू नका।